तर मंडळी, नेहमी आपण बटाट्यापासून भजी, पराठे, टिक्की किंवा वडा बनवतो. पण आजची रेसिपी त्या सगळ्यांच्यापेक्षा खूप वेगळी आहे. आणि या रेसिपीचं आणखीन एक खास वैशिष्ट्य म्हणजे यासाठी मैदा लागत नाही, ब्रेड लागत नाही, रवा लागत नाही आणि फारसं तेलही लागत नाही. तर अगदी आपल्या रोजच्या स्वयंपाकघरात असणाऱ्या साहित्यापासून आपण हा नाश्ता तयार करू शकतो. तर बाहेरून मस्त सोनेरी आणि कुरकुरीत, तर आतून मऊ आणि खूपच चविष्ट. प्रत्येक घासात बटाट्याची छान चव येते आणि तांदळाच्या पिठामुळे आलेला कुरकुरीतपणा तुम्हाला नक्की आवडेल. आणि हा नाश्ता तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी, संध्याकाळच्या चहाबरोबर, मुलांच्या डब्यासाठी किंवा अचानक पाहुणे आले तरी झटपट बनवू शकता. आणि हो, आजच्या व्हिडिओमध्ये मी काही अशा छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहे ज्यामुळे तुमचा हा नाश्ता एकदम कुरकुरीत आणि परफेक्ट बनेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग अजिबात वेळ न घालवता भन्नाट आणि युनिक रेसिपीला सुरुवात करूया. तर रेसिपीसाठी सर्वात आधी आपल्याला 2 कच्चे बटाटे घ्यायचे आहेत आणि ते किसून घ्यायचे आहेत. आणि यामध्ये 1 ग्लास पाणी घालून हा जो बटाटा आहे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि यामधील सगळं पाणी काढून टाकायचं आहे. आणि परत यामध्ये 1 ग्लास पाणी घालायचं आहे. आणि हा जो किसलेला बटाटा आहे आता आपल्याला साईडला ठेवून द्यायचा आहे. तर तोपर्यंत आपण या रेसिपीची पुढची तयारी करून घेऊया. तर त्यासाठी आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला 1 कप तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तर हवं असल्यास तुम्ही ते गहू पीठ पण वापरू शकता, नाहीतर तुम्ही ते बेसनाचा पण वापर करू शकता. त्यानंतर या पिठामध्ये घरात जे पटकन मिळतील असे मसाले वापरायचे आहेत. तर सर्वात आधी यामध्ये आपल्याला अर्धा चमचा धने पावडर घालायची आहे. मग यात अर्धा चमचा जिरं घालायचं आहे आणि चवीनुसार बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे. मग यात अर्धा चमचा गरम मसाला पावडर घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर यात चवीनुसार लाल मिरचीची पावडर आणि अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर यामध्ये जो किसलेला बटाटा आहे तो घालायचा आहे. तर आपल्याला या किसलेल्या बटाट्यामधलं पाणी जे आहे ते व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. तर मंडळी, बटाट्यामध्ये थोडा ओलसरपणा असतोच. बटाट्यात जास्त पाणी नसेल याची काळजी घ्यायची आहे, कारण पीठ खूप सैल झालं तर आपली ही जी रेसिपी आहे ती छान बनणार नाही. आता हे सर्व साहित्य चमच्याने नाहीतर हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाला, बटाटा आणि पीठ एकसारखं मिक्स होईल. आता हळूहळू गरजेनुसार थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. तर लक्षात ठेवा मंडळी, एकदम जास्त पाणी घालायचं नाही आहे, कारण आपल्याला हे जे पीठ आहे ते मऊ पण घट्ट हवं आहे. पीठ इतकं घट्ट असावं की हाताला चिकटणार नाही. म्हणून थोडं पाणी घाला, नीट मळा आणि गरज वाटली तर पुन्हा थोडं पाणी घालू शकता. मग हे मळलेलं पीठ 5 मिनिटापर्यंत असंच भिजण्यासाठी आपल्याला ठेवून द्यायचं आहे. तर आता इथे 5 मिनिट झालेले आहेत आणि आपलं लवचिक, मऊ आणि परफेक्ट असं पीठ बनून तयार झालेलं आहे. आता या पिठाला आपण आपल्या रेसिपीची खास ओळख असलेला सुंदर स्पायरल ट्विस्ट आकार देणार आहोत. तर त्यासाठी हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तर मंडळी, ही स्टेप खूप सोपी आहे, पण थोडी काळजी घेतली तर आपले स्पायरल ट्विस्ट अगदी बाजारात मिळणाऱ्या स्नॅक्ससारखे सुंदर दिसतील. आता एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि दोन्ही हाताच्या मदतीने हळूहळू लांब रोल म्हणजेच दोरा तयार करायचा आहे. हा दोरा बनवताना जास्त जोर लावायचा नाही आहे, नाहीतर तुटू शकतं. हळुवारपणे फिरवत दोरा तयार करायचा आहे. तर लक्षात ठेवा, दोऱ्याची जाडी सर्व ठिकाणी शक्य तितकीच समान ठेवायची आहे. जर कुठे जाड आणि कुठे पातळ असला तर भाजताना काही भाग लवकर भाजतील आणि काही भाग कच्चा राहू शकतो. आता या तयार केलेल्या लांब दोरीला आपण गोल गोल फिरवत स्पायरलचा आकार द्यायचा आहे. तर एका टोकापासून सुरुवात करून हळूहळू आतल्या बाजूला फिरवत चकलीसारखा आकार द्यायचा आहे. तर प्रत्येक फेरी एकमेकांना हलक्या हाताने जोडून घ्या, म्हणजे भाजताना स्पायरल उघडणार नाही. बघा मंडळी, किती सुंदर आणि आकर्षक आपले पोटॅटो स्प्रिंकल ट्विस्ट तयार झालेले आहेत. तर आता पुढच्या स्टेपमध्ये आपण हे स्पायरल जे आहे ते तव्यावरती परफेक्ट कुरकुरीत भाजणार आहोत. ही स्टेप खूपच महत्त्वाची आहे, कारण योग्य आचेवरती आणि योग्य वेळ भाजल्यावरच आपले हे जे ट्विस्ट आहेत ते बाहेरून छान कुरकुरीत आणि आतून मऊ असे तयार होतील. तर सर्वात आधी आपल्याला एक नॉनस्टिक तव्यावरती 1 चमचा तेल घालायचं आहे आणि तेल नीट तव्यावरती पसरून घ्यायचं आहे. आता मध्यम आचेवरती तवा जो आहे तो गरम होऊ द्या. आता तयार केलेले स्पायरल ट्विस्ट हलक्या हाताने तव्यावरती ठेवायचे आहे. तर स्पायरल ठेवताना त्यांच्यामध्ये थोडी जागा ठेवा, जेणेकरून पलटताना सोपं जाईल.
तव्यावर ठेवताना त्यांचा आकार खराब होणार नाही याची काळजी घ्या. आता तव्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि मध्यम आचेवरती हे स्पायरल साधारण 4 मिनटं आपल्याला शिजू द्यायचं आहे. कारण झाकण ठेवल्यामुळे आतला बटाटा व्यवस्थित शिजतो आणि स्पायरल आतून मऊ राहतात. 4 मिनिटांनंतर आपल्याला झाकण काढायचं आहे. तर बघा स्पायरलचा खालचा भाग छान सेट झालेला आहे आणि हलका सोनेरी रंग यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण हे स्पायरल जे आहेत ते सावकाश पलटून घेऊया. तर पलटताना घाई करू नका. स्पॅच्युलाच्या मदतीने हळुवारपणे पलटा म्हणजे स्पायरलचा आकार तुटणार नाही, जेणेकरून दुसरी बाजूही छान कुरकुरीत होईल. आता पुन्हा झाकण ठेवून मध्यम आचेवरती 3 ते 4 मिनिटं दुसरी बाजू भाजून घेऊया. मध्ये मध्ये तवा हलका फिरवू शकता म्हणजे सर्व स्पायरल समान भाजले जातील. तर बघा मंडळी, आपल्या पोटॅटो स्प्रिंगल ट्विस्टचा रंग किती सुंदर सोनेरी आलेला आहे. दोन्ही बाजूनी छान कुरकुरीत टेक्स्चरही आलेला आहे आणि आतून बटाट्यामुळे मऊपणा पण टिकून राहतो. आता आपण गॅस बंद करूया आणि हे गरमागरम स्पायरल ट्विस्ट सर्व करण्यासाठी तयार झालेले आहेत. तर मंडळी, ही रेसिपी कमी तेलात घरच्या साहित्यापासून आणि सुंदर दिसणारी आहे. पुढच्या स्टेपमध्ये आपण हे जे स्पायरल ट्विस्ट आहेत ते कशासोबत सर्व करायचे आणि काही खास टिप्स पाहणार आहोत. तर आता हे गरमागरम ट्विस्ट प्लेटमध्ये आपल्याला काढायचं आहे. तर याबरोबर तुम्ही हिरवी चटणी, दही डिप किंवा टॅमॅटो सॉस बरोबर नाहीतर मेयो बरोबर पण सर्व करू शकता. तर बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊ अशी ही रेसिपी खूपच स्वादिष्ट लागते. तर आता काही टिप्स सांगते. तर बटाटा चांगला पिळून घ्यायचा आहे आणि पीठ जास्त सैल करू नका. नेहमी मध्यम आचेवरच भाजा. वरून चाट मसाला टाकल्यास अजून याची चव छान येते. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. तर पुन्हा भेटूया आणखीन एक नवीन रुचकर रेसिपीसोबत. तर चॅनलवर नवीन आहात तर सबस्क्राईब करा आणि माझा हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.